15 दिवस 15 प्लॅनिंग स्टडी टिप्स देणार आहे. दिवस 11. इट्स गुड टू बी अ डिफरंट. फॉलो द ट्रेंड. तुम्ही सध्या मार्केटमध्ये कोणता ट्रेंड चालू आहे त्याचा अभ्यास करा. आणि हा जो ट्रेंड आहे हा फक्त एका दिवसासाठी येत नाही. याच्यासाठी तुम्हाला डेली अपडेट स्वतःला मार्केटमध्ये म्हणजे नेटवर्क सोशल नेटवर्कमध्ये तुम्हाला अपडेट राहावं लागेल. किंवा तुम्हाला जर स्वतःचा ट्रेंड स्वतःचा आणायचा असेल तर तो स्वतःला क्रिएट करावा लागेल. फॉर एक्झाम्पल डिझायनिंगमध्ये वेगळा ट्रेंड आहे. मल्टिपल ट्रेंड्स प्रत्येकाने वेगवेगळा क्रिएट केलेला आहे. सो ते जे आहे एक स्पेसिफिकेशन तुम्हाला तुमच्यामध्ये क्रिएट करता आलं पाहिजे. सो तो जो ट्रेंड आहे जर तो तुमचा व्हायरल झाला, तो जो ट्रेंड आहे तो ट्रेंड इतर लोकांनी जर फॉलो केला तर तिथं तुमची भरपूर प्रचंड प्रमाणात ब्रँडिंग जी आहे तर ती व्हायरल होणार आहे. असं नाही आहे की तो जो ट्रेंड आहे तो तुम्हाला लगेचच मिळेल, असंही नाही आहे. खूप वेळेस ट्राय तुम्हाला करावं लागेल, तेव्हा कुठे एक ट्रेंड तुमच्या हाती लागेल. सो डेली नवीन नवीन आयडियाज जनरेट करा, क्रिएट करा. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला